के पूर्व पुलिस कमिश्नर परमबीर सिंह का निलंबन हाल ही में राज्य सरकार ने रद्द कर दिया था। राज्य सरकार द्वारा उनके निलंबन को रद्द करने के लिए मांगी गई रिपोर्ट बार बार उपलब्ध कराने में विफल रहने के बाद कैट ने एक तरफा रूप से उनके निलंबन को रद्द करने का आदेश दिया, जो गलत है। ऐसा महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के प्रवक्ता व सर चिटनीस प्रवीण कुंटे पाटिल द्वारा पत्रकार परिषद में पत्रकारों से संवाद साधते हुए कहा गया। मुंबई के पूर्व पुलिस कमिश्नर परमबीर सिंह के खिलाफ राज्य के अलग अलग थानों में कम से कम 8 से 10 मामले दर्ज है और रंगदारी, कानून के दुरुपयोग और तबादलों में वसूली जैसी गंभीर घटनाएं हैं। मशहूर उद्योगपति मुकेश अंबानी के घर के सामने जिलेटिन रखे जाने के मामले का मास्टरमाइंड भी परमबीर सिंह है और उसे तत्कालीन गृह मंत्री अनिल देशमुख ने निचले पद पर तबादला कर दिया था। साथ ही मामले की जांच कर रही एनआईए द्वारा दायर चार्जशीट में भी इस बात का जिक्र किया गया है कि मामले में परमबीर सिंह की बड़ी भूमिका थी। बॉम्बे हाईकोर्ट ने अंबानी के घर के सामने जिलेटिन रखने के मामले और मनसूख हिरेन हत्याकांड के आरोपी प्रदीप शर्मा की जमानत अर्जी खारिज करते हुए यह भी सवाल किया कि परमबीर सिंह को बिना मुकदमा चलाए सुरक्षा क्यों दी जा रही है, जबकि वह आरोपी थे। ऐसा पत्र परिषद के दौरान कुंटे द्वारा कहा गया। कोपरी पुलिस स्टेशन ठाणे, ठाणे पुलिस स्टेशन, गोरेगांव पुलिस स्टेशन, अलिगेशन ऑफ द पुलिस इंस्पेक्टर मिस्टर अनुप डांगे मिसयूज ऑफ लॉ करप्शन ची केस पुन्हा आहे। नंतर एक पुन्हा अलिगेशन रेज बाय पुलिस इंस्पेक्टर भीमराव गाडगे डिमांड फॉर द पोस्टिंग एंड एक्सटॉर्शन। नंतर एक सीआयडी ची इन्क्वायरी आहे एक्सटॉर्शन 2018 जवळजवळ 3, 4, 6, 7, 8 तर केस एक्सटॉर्शनच्या अगेन्स्ट पेंडिंग विथ पोलीस स्टेशन अगेन्स्ट परमवीर सिंग। आणि ह्या सगळ्या केसेसचा तपास योग्य दिशेला जाऊ नये म्हणून ह्या सगळ्या केसेस सीबीआयकडे वर्ग करण्यात आलेल्या आहेत। 1000% एक नाही 1000% परमवीर सिंग वॉज वर्किंग एज अ एजेंट ऑफ भारतीय जनता पार्टी एंड भारतीय जनता पार्टी लीडर्स। सातत्याने म्हणतोय की तमाम केंद्रीय तपास यंत्रणा सीबीआय असेल, ईडी असेल, इन्कम टॅक्स असेल, सगळ्या तपास यंत्रणांचा दुरुपयोग आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना कसं अडचणीत आणता येईल। काल परवा सांगलीमध्ये आमच्या कार्यकर्त्याने होर्डिंग लावला आहे की गेल्या 7 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या एकाही नेत्याच्या विरोधामध्ये ईडीची चौकशी सुरू झाल्याचं उदाहरण दाखवा आणि 1 लाख रुपयाचा इनाम कमवा। आम्ही सुद्धा म्हणतो आता की विदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्यावरती केस दाखवा आणि आमच्याकडनं 1 लाख रुपये घेऊन जा। ते तुम्हाला ते पब्लिक डोमेनमध्येच असतात, त्याचा डॉक्युमेंट माझ्याकडे नाही आहे, पब्लिक डोमेनमध्ये ते तुम्हाला मिळेल। आणि माझ्या माहितीनुसार पुन्हा दुसरी पण एक माहिती अशी आहे की ती अधिकची माहिती कोकणीय विषय अजून शासन आम्हाला की माहितीच्या अधिकारामध्ये काही लोक मिळवायचा प्रयत्न करतीलच, परंतु अतिशय जबाबदारीने जे काही आमच्याकडे सोर्सेसकडून आमच्याकडे माहिती आहे की शेवटी परमवीर सिंगांनी माझा निलंबनाचा आदेश रद्द व्हावा हा अर्ज सादर कधी केला? आमचं सरकार गेल्यावर 1 वर्ष झालं। 1 वर्षामध्ये कॅट काही लगेच निलंबन करावं असा आदेश काढत नाही। कॅट राज्य शासनाला अहवाल मागतं, राज्य शासनाने 3 पत्रव्यवहार करून कॅटने व्यवहार करूनसुद्धा न पाठवल्यामुळं कॅटने आदेश काढला आणि त्याची अंमलबजावणी या शासनाने करणे। शासन काय म्हणतं की आम्ही काय केलेलं नाही, हे सगळं कोणी केलं? कॅटने का? कॅटने काय केलं? तुम्ही म्हणजे तुमचं कुठेतरी संगनमत होतं दिसतं याच्यामधनं की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये परमवीर सिंगाला क्लीन चीट द्यायची होती, कारण का तो तुमचा सुपारीबाज होता, त्याला तुम्हाला बक्षीस द्यायचं होतं, हे जनतेपुढं आलं पाहिजे म्हणून त्याकरता आम्ही आज पत्रकार परिषद घेतली। महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी जर एक संघ राहिली, जे काही इंटरनल सर्वे रिपोर्ट्स आहेत ते आमचे सर्वे रिपोर्ट्स नाहीत, भारतीय जनता पार्टीचे इंटरनल सर्वे रिपोर्ट असे सांगतात की जर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी एक संघ राहिली तर महाराष्ट्रामध्ये यांचे 10 लोकसभेचे खासदार निवडून येतात की अशा प्रकारे शंका या लोकांना आहे। जर यांना राज्यामध्ये पुन्हा सत्ता प्रस्थापित करायची असेल, लोकसभेमध्ये यांना जर बहुमत मिळवायचं असेल तर महाराष्ट्र बिहारच्या नंतर सर्वात जास्त पॉलिटिकल पोटेन्शियल असणारा राज्य आहे। अलीकडेच त्यांनी कर्नाटक गमावलेला आहे, त्यामुळे कर्नाटकमध्ये चान्सेस त्यांचे पुन्हा कमी झाले। बिहारमध्ये नितीश कुमार असतील
तेजस्वी यादव आणि काँग्रेसची महाविकास ते मोठी आघाडी आहे तिथे सुद्धा भारतीय जनता पार्टीला अडचणीचा सामना करावा लागतो. तीच जर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये जर असली तर केंद्रामध्ये बहुमत मिळवणं भारतीय जनता पार्टी या सरकारला अतिशय डिफिकल्ट जाणार आहे. म्हणून एन के एनप्रमाणे महाविकास आघाडी तोडण्याकरता महाविकास आघाडीचे ज्या घटक पक्षांचे जे मोहरके असतील, मागच्या वेळेला त्यांनी संजय राऊतसाहेबांना अडचणीत आणण्याचा प्रयोग केला, आमचे नवाब मलिक साहेब अजूनही आतमध्ये आहेत, आता लेटेस्टली आता हसन मुश्रीफांच्या घरावरती अनेकदा धाडी पडल्यात आणि काल परवाची, आणि उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे जयंत पाटील साहेबांची काम करण्याची शैली गेल्या 25 वर्षामध्ये स्वच्छ चेहरा, गतिमान चेहरा, एक असा अशा प्रकारच्या प्रतिमेचा चेहऱ्याला कुठेतरी डाग लागावा आणि त्याचा परिणाम महाविकास आघाडीवर पडेल तर कदाचित भारतीय जनता पार्टीला त्याचा राजकीय फायदा घेता येईल. या दृष्टीने कुठेतरी जयंत पाटलांना अडचणीत आणण्याचा प्रयोग चालला असं मला ठाम वाटतंय. साथ ही राज्य और केंद्र की भाजपा सरकार भारतीय जनता पार्टी और सरकार के खिलाफ बोलने वालों की आवाज दबाने का काम कर रही है. इसके लिए वे विभिन्न केंद्रीय जांच तंत्रों का उपयोग कर रहे हैं और अनिल देशमुख के खिलाफ की गई कार्रवाई, नवाब मलिक की गिरफ्तारी और हसन मुशरीफ के घर पर छापेमारी और अब राकंपा के प्रदेश अध्यक्ष जयंत पाटिल को ईडी का नोटिस इस बात का पुख्ता सबूत है. एनसीपी के प्रदेश अध्यक्ष जयंत पाटिल प्रदेश भर में भ्रमण कर बीजेपी का असली चेहरा लोगों के सामने ला रहे हैं. इसीलिए केंद्र और राज्य की बीजेपी सरकार उनकी आवाज को दबाने की कोशिश कर रही है. जो भी इसके खिलाफ बोलेगा उनके खिलाफ कार्रवाई करना बीजेपी का एक तरफा कार्यक्रम है, लेकिन राज्य में एनसीपी कार्यकर्ता ऐसी तानाशाही प्रवृत्ति के आगे झुके बिना सड़कों पर संघर्ष करना जारी रखेंगे, ऐसा प्रवीण कूटे पाटिल द्वारा कहा गया. NBC न्यूज के लिए राजकुमार मोहड़ के साथ क्षितिजा देशमुख की रिपोर्ट.